नमस्कार, मी मीना हवळ। स्वागत आहे तुमचं आपल्या मीनाज मेश्वणी या चॅनलमध्ये। उन्हाळा चालू आहे। उन्हाळा म्हटलं की आहारामध्ये आपण विविध प्रकारचे थंडगार पेय घेतच असतो। त्यामध्ये मठ्ठा, ताक, नाचणीचे अंबील असे विविध प्रकारचे पदार्थ आपण घेतच असतो। त्यामध्ये सोलकढी, सोलकढी ही पित्तनाशक आहे आणि कोकणातील फेमस सोलकढी आपण कशी करायची ते बघणार आहोत। आणि आहारामध्ये सर्वांनी सोलकढी घेतली तर अन्नपचन हे सुद्धा छान होतं। चला तर मग बघू नारळाची सोलकढी कशी करायची। त्यासाठी इथं मी अर्धा नारळ घेतलेला आहे, ओला नारळ घेतलेला आहे। सोलकढी करण्यासाठी नेहमी नारळच घ्यायचा, ओला सुक्या नारळाची सोलकढी होत नाही। तर आता बघूया त्यासाठी काय साहित्य लागतं सोलकढी करण्यासाठी। अगदी कमी साहित्यामध्ये होते आणि उत्कृष्ट टेस्ट बनते। अगदी सोपी रेसिपी आहे, कोकणातील फेमस पित्तनाशक सोलकढी। तर त्याच्यासाठी इथं मी आपण जो नारळ घेतला होता तो मी त्याचा चव काढून घेतलेला आहे, खिसून घेतलेला आहे। एक वाटी त्याचा चव निघालेला आहे। आता एक वाटी नारळाच्या चवसाठी इथं मी दोन मोठे चमचे कोकम अगळ घेतलेला आहे। तुमच्याकडे कोकम अगळ नसेल तर तुम्ही कोकम पाण्यामध्ये भिजवून त्याचं पाणी काढू शकता। त्यासाठी इथं अर्धा इंच अल्लं घेतलं, एक लसूण घेतलेलं आहे, चवीप्रमाणे सेंदेव मीठ घेतले, चवीप्रमाणे साखर आणि चवीप्रमाणे जिरे पावडर घेतलेली आहे। कोथिंबीर सर्व करण्यासाठी आणि एक मिरची चवीप्रमाणे घेतलेली आहे। तर पहिल्यांदा आपण काय करूया, जर नारळाचा चव काढून घेतलेला आहे तो मिक्सरमध्ये घालून घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व आपण तो चव त्याच्यामध्ये काढून घेऊया। की तुम्ही खोबऱ्याचे काप करून घातले तरी चालतील। अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एकच लसणाची पाकळी घालायची आहे, जास्त लसूण घालायचं नाही। आणि चवीप्रमाणे मिरची, मी तर एकच मिरची वापरली आहे, तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार कमी जास्त घालू शकता। आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मी पहिल्यांदा असंच फिरवून घेतलं आणि आता एक कप पाणी घालणार आहे मी। आणि पाणी घालून परत एकदा याची छान पेस्ट तयार करून घेणार आहे। या पद्धतीनं मी घेतलेलं आहे। आता अजून एक कप पाणी घालणार आहे मी। दोन कप पाणी घालून मी हे फिरवून घेते। या पद्धतीनं आपण याची एक पातळ पेस्ट झालेली आहे नारळाची। आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनही दाबा। आता हे नारळाचं दूध आपल्याला एका सुती कापडामध्ये गाळून घ्यायचं आहे। तुमच्याकडे सुती कापड नसेल तर तुम्ही पुरणाची चाळ नसेल त्यांना गाळ तरी चालेल। आता आपण हे गाळून घेऊया। खाली बाऊलमध्ये आपण वर कापड ठेवून हे आपण गाळून घेऊया। शक्यतो सुती कापडानंच घ्यायचं, म्हणजे पूर्ण नारळाचं दूध व्यवस्थितपणे निघतं। आता आपण थोडंसं हाताने प्रेस करून त्याचं दूध छान पिळून काढून घेऊया। या पद्धतीनं बघा, आता एकदम घट्ट असं निघालेलं आहे आपलं नारळाचं दूध। आता जो नारळाचा चोथा आणखी एकदा निघतो तो परत एकदा आपण या पद्धतीनं निघालेला आहे। आता आणि एकदा आपण ह्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। आणखी दोन कप पाणी ॲड करून आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ। तर या पद्धतीने मी मिक्सरमध्ये फिरवून घेऊन आणखी दूध काढून घेतलेलं आहे। तर बघू शकता एवढं आपलं नारळाचं दूध निघालेलं आहे। आता हे साधारण चार कप नारळाचं दूध असेल, त्यामध्ये मी दोन मोठे चमचे कोकमचा आगळ घातलेला आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार आंबट कसं आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये कोकमचं आगळ घालू शकता। आता एक कोकमचं आगळ आपण याच्यामध्ये घालून घेऊया। आता इथं माझा कोकम जो आगळ आहे तो फार जुना आहे। जास्त जर आपला कोकमचा आगळ जुना असेल तर आपल्या सोलकढीला कलर जो आहे तो थोडासा फिका येतो। आणि जर कोकम ताजा असेल तर आपल्या सोलकढीला जो रंग येणार आहे तो एकदम परफेक्ट पिंक असा येतो। आता आपण यामध्ये चवीप्रमाणे सेंदेव मीठ, चवीप्रमाणे साखर आणि चवीप्रमाणे जिरा पावडर घालून घेऊया। आणि आता हे छान मिक्स करून घेऊया आपण। बघू शकता आपल्या इथं सोलकढीला कलर कसा आलेला आहे। जर तुम्हाला परफेक्ट पिंक कलर हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये बीटचा तुकडा वापरला तरी चालेल, बीटचा रस घातला तरी चालेल। पण बीटच्या रसनं थोडासा चव थोडीशी त्याला वेगळी येऊ शकते, जास्त नाही पण येऊ शकते। मी इथे बीट वगैरे काही वापरलेलं नाही आहे। बघू शकता आपल्या सोलकढीला रंग कसा आलेला आहे, थोडासा फिक्का आलेला आहे, पण आपली सोलकढी टेस्टला उत्तम बनते।
आणि आता आपली इथं सोलकढी बनून तयार आहे, परफेक्ट अशी झालेली आहे। तर त्याची कन्सिस्टन्सी पण बरोबर आहे। तुम्हाला जर आणखी जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही आणखी पाणी ॲड करू शकता, पण जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर एकदम पातळ बनून जाईल, काहीच चव राहणार नाही। आता वरून कोथिंबीर टाकून आपण ही सोलकढी सर्व्ह करूया। तर कोकणातील फेमस अशी आपली पित्तनाशक सोलकढी बनवून तयार आहे। आहारात तुम्ही प्रत्येकानं ही घेतलीच पाहिजे। तर मी केलेली तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा। माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओज पाहता येतील। आणखी तुम्हाला माझ्याकडून कोणते व्हिडिओज पाहायला आवडतील हे देखील कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुमच्याबरोबर लवकरात लवकर ते शेअर करेन। ही सोलकढी आवडल्यास आजच ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। भेटूया अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय, थँक्यू।